पुरंदर विमानतळाच्या भूसंपादन हरकतींवर आजपासून सुनावणी होणार आहे। शेतकऱ्यांकडून एकूण 2052 हरकती आलेल्या आहेत आणि त्या हरकतींवर आज सुनावणी पार पडणार आहे। आताची महत्त्वाची बातमी, पुरंदर विमानतळाचा मुद्दा गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेमध्ये आहे आणि आता या शेतकऱ्यांकडून आलेल्या 2052 हरकतींवर सुनावणी होणार आहे। एकूण 7 गावांमधल्या शेतकऱ्यांनी या हरकती पाठवलेल्या होत्या, त्यांच्या आता हरकतींवर सुनावणी होणार आहे। त्यामुळे या सुनावणी दरम्यान नेमकं काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे। भूसंपादनासाठी 7 गावांमधील शेतकऱ्यांकडून एकूण 2052 हरकती आलेल्या होत्या। विमानतळासाठी पुरंदर तालुक्यातील वनपुरी, उदाचीवाडी, कुंभारवळण, एकतपूर, त्याचबरोबर मुजवाडी, खानवडी, पारगाव या 7 गावांमधून सुमारे 2773 हेक्टर जमिनीचं भूसंपादन करण्यात येणार आहे आणि त्या संदर्भातच शेतकऱ्यांनी या हरकती नोंदवलेल्या होत्या। आता त्यावर 3 उपजिल्हाधिकाऱ्यांसमोर सुनावणी पार पडणार आहे।